अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. मी भरत केसरकर. आज महत्वाचा घडामोडीमध्ये राष्ट्रवादीचे जे विरोधी पक्षनेते आहेत हे आज सिंधुदुर्गमध्ये दाखल होत आहेत. सिंधुदुर्गमध्ये पहिल्यांदा बांदा येथे त्यांचं स्वागत होणार आहे. बांद्यानंतर ते सावंतवाडीमध्ये थेट येतील. सावंतवाडीमध्ये त्यांचं जल्लोषी स्वागत होणार आहे. यानंतर कुडाळमध्ये जी आहे महत्वपूर्ण सभा राष्ट्रवादीची त्यांच्या अध्यक्षतेखाली होते आणि या सभेमध्ये जितेंद्र आव्हाड काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. मराठा हॉलमध्ये कुडाळ येथे ही सभा होत आहे. जितेंद्र आव्हाड हे विरोधी पक्षनेते झाल्यानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये डेरेदाखल होत आहेत. खरं तर राष्ट्रवादीमध्ये उभी फूट जी आहे, उभी फूट पडल्यानंतर सगळ्यांचं लक्ष या सभेकडे लागून राहिलेलं आहे. ते शरद पवारांचे खास आणि कट्टर समर्थक असलेले जितेंद्र आव्हाड यांच्याकडे विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिलेली आहे. मागच्या रविवारी खरं तर 2 जुलैला जी पक्षामध्ये फूट होऊन अजितदादांनी 9 आमदारांसह मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतली होती. यानंतर अजितदादा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले होते आणि पक्षामध्ये जी फूट पडलेली होती तब्बल 30 पेक्षा जास्त आमदार हे अजितदादांकडे असल्याचं मानलं जात होतं आणि उरलेल्या 53 पैकी 23 आमदार कुठे जाणार, यापैकी तब्बल 16 आमदार जे आहेत हे शरद पवारांकडे होते आणि राष्ट्रवादी नमकी कोणाची खरी कोणाची याच्यावर चर्चा चालू होती आणि राष्ट्रवादीवरच अजितदादांनी थेट दावा केलेला होता आणि या दाव्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह तब्बल 36 जिल्हाध्यक्षांना त्यांनी फोन केलेले होते की तुम्ही बैठकीला उपस्थित राहा आणि या बैठकीमध्ये अजितदादांनी शक्ती प्रदर्शन केलेले होते. बॅक टू बॅक त्याच दिवशी दुपारी जी होती ही शरद पवारांची सभा झालेली होती मुंबईमध्ये आणि आता राष्ट्रवादी खरी कोणाची याच्यावर घमासान चालू आहे. शरद पवार म्हणतात राष्ट्रवादी आपली आहे, आपण कोर्टामध्ये जाणार नाही. मात्र राष्ट्रवादीवर दावा सांगायला अजितदादांनी सुरुवात केलेली आहे. अनेक आमदार, कार्यकर्ते, पदाधिकारी हे अजितदादांसोबत गेल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता राष्ट्रवादीची ताकद 2004च्या तुलनेत कमी झालेली आहे. मात्र अजून जे ज्येष्ठ नेते आहेत, अमित सामंत जिल्हाध्यक्ष आहेत, याशिवाय प्रसाद रेगे, विक्टर डॉन्टस यासारखे, अर्चना घारे, अनेक दिग्गज नेते जे आहेत आणि ज्येष्ठ नेते जे आहेत हे राष्ट्रवादीतच आहेत. त्यामुळे आजच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्याला कोण कोण उपस्थित राहतात आणि जितेंद्र आव्हाड नेमके काय बोलतात, कार्यकर्त्यांना नेमका काय संदेश देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राष्ट्रवादीच्या बैठकीला अजितदादा समर्थक आहेत, ते काका कुडाळकर असतील, प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलेलं होतं पत्रकार परिषदेत की आम्ही राष्ट्रवादीतच आहोत. त्यामुळे ही सगळी नेते मंडळी आणि पदाधिकारी आज जितेंद्र आव्हाडांचं स्वागत करतात का, राष्ट्रवादीच्या आजच्या बैठकीला जातात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण त्यांनी असं म्हटलं की आम्ही राष्ट्रवादी सोडले नाही, आम्ही राष्ट्रवादीतच आहोत असा त्यांनी दावा केलेला होता. त्यामुळे आजच्या बैठकीला जे आहे हे लक्ष लागून राहिलेलं आहे की जितेंद्र आव्हाडच्या ह्या बैठकीला काका कुडाळकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित राहतात का, त्यांचं स्वागत करतात का, राष्ट्रवादीत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि हे राष्ट्रवादीत राहतात का हे पाहणं म्हणजे स्वागत करतात हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. आणि आजच्या बैठकीला अमित सामंत हे जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता आहे. प्रसाद रेगे पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळाले.
त्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विशेषतः सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून ते सावंतवाडी वेंगुर्ला आणि दोडामार्ग या 3 तालुक्यातून ज्या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या राष्ट्रवादीच्या संभाव्य विधानसभेचे उमेदवार अर्चना घारे परब कसं शक्ती प्रदर्शन करतात हे पाहणं उत्सुकता ठरणार आहे. आणि यामुळे 8ही तालुक्यातून राष्ट्रवादीचे किती कार्यकर्ते दाखल होतात, ती संख्या नेमकी कितीवर जाते कार्यकर्त्यांची, याकडे लक्ष लागून राहिलं आहे. अभित नाईक यांना राष्ट्रवादीचं जिल्हाध्यक्षपद केलं आहे आणि ह्या सगळ्या घडामोडी पाहता राष्ट्रवादीची जी सभा होती याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. निश्चितच जे जितेंद्र आव्हाड डेरे दाखल होत आहेत, जितेंद्र आव्हाड हे नेमकं काय मार्गदर्शन करतात त्यांच्या भाषणाकडे अवघ्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं पाहायला मिळतंय. मी इथेच थांबतो. तुम्ही बघत राहा फक्त कोकण सात लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.